माझं पूर्ण टक्करच पडलं होतं. 3-4 महिन्यानंतर मी इतका खुश झालो की मला केस यायला लागले डोक्यावर. मी विजय संतोषराव पारधी उंबरेडवरून आलो आहे. मी 6 महिन्या पहिले माझं पूर्ण टक्करच पडलं होतं. पण त्याच्यानंतर मी असं कोणी रिकमेंडेड केलं तर मी त्या हॉस्पिटलमध्ये आलो. तर त्यांच्या बोलण्यावरून मला थोडंसं काही म्हणजे एवढा विश्वास नाही वाटला. पण त्यांनी मला एकतर इतकं विचारलं की तुम्ही करा म्हणे, मग मी सांगतो म्हणजे काय होतं ते. मग मी खरोखरच त्यांचं ऐकलं आणि नंतर केली. आणि त्याच्यानंतर मी आता 3-4 महिन्यानंतर मी इतका खुश झालो की मला केस यायला लागले डोक्यावर. आणि आता 6 महिने झाले मी 3री PRP करून आलो. मी सॅटिस्फाईड आहे. मला वाटतं त्यांच्या बोलण्यावरून मला खरंच वाटत नव्हतं, पण आता इतका विश्वास झाला की त्यांनी खरोखरच चांगलं सांगितलं आणि आज माझे केस आले आणि मी आनंदित आहे. इथले डॉक्टरचं कॉपरेशन खूप चांगलं आहे आणि इथला जो स्टाफ आहे तो खरोखरच खूप चांगला आहे, प्रेमळ आहे. बोलण्या चालण्या त्यांच्या व्यवहारामध्ये कधीच अशी उणीव जाणून आली नाही कधी मला. खरंच चांगलं माहोल आहे यांचं. Thank you, Nirus.